द विझार्डिंग वर्ल्ड ऑफ हॅरी पॉटर, युनिव्हर्सल स्टुडिओमधलं आमचं दुसरं डेस्टिनेशन. अगदी पुस्तकात सांगितल्याप्रमाणे किल्ल्याच्या दारातून तुम्ही आत प्रवेश करता ते हॉगवर्ड्सच्या या जादुई दुनियेत. आणि आत शिरल्या शिरल्या उजवीकडे हॉगवर्ड एक्सप्रेस तिच्या मोटरमन बरोबर आपल्याबरोबर फोटो काढायला तयार असते. एक गोष्ट मात्र अगदी खरी आहे, कुठल्याही गोष्टीचं मार्केटिंग करावं तर या अमेरिकन्सनीच. हॅरी पॉटर पिक्चर सिरीजमधला अख्खा सेट यांनी इथं उभं केलाय. डंबलडोअरचं ऑफिस, डार्क आर्ट क्लासरूम, ग्रिफिंडर कॉमन रूम, अगदी सगळं. पाध्येंचा बोलक्या भावल्यांचा शो. एकच रोळ आहे पण याचा. मार्केटिंग मी म्हणते ते उगीच नाही. मार्केटिंग पूर्ण दुकानामध्ये तेवढंच आहे फक्त. स्टिक्स. जादुई दुनियेची ही सफर अजून जिवंत वाटते ती म्हणजे रस्त्याच्या दोन्ही बाजूनी असलेली अशी दुकानं आणि त्यातल्या या हलत्या देखाव्यांमुळे. यानंतर आपण जातो ते मोस्ट एक्साइटिंग हॅरी पॉटर राईडकडे. पण यामध्ये जाण्यापूर्वी आपलं सगळं सामान आपल्याला एका लॉकरमध्ये ठेवावं लागतं. आणि या लॉकरचं वैशिष्ट्य म्हणजे इथे कुठल्याही कुलूप किल्लीने हे लॉकर उघडत नाहीत, तर फिंगरप्रिंट रेकग्नायझेशन सिस्टीमने हे सगळे लॉकर्स उघडतात आणि बंद होतात. लॉकरमध्ये सामान ठेवण्याच्या पूर्वी आपला बोटाचा ठसा इथे घेतला जातो. त्याच्यानंतर आपल्याला लॉकर अलोकेट होतो आणि त्यानंतर जेव्हा आपण परत सामान घ्यायला येतो तेव्हा ह्याच बोटाच्या ठश्यानी हा लॉकर पुन्हा एकदा उघडला जातो. तर असे हे लॉकर सिस्टीम, फ्री लॉकर सिस्टीम ही युनिव्हर्सल स्टुडिओमध्ये प्रत्येक राईडच्या आधी प्रत्येक सेक्शनमध्ये त्यांनी दिलेली आहे. हॅरी पॉटर सेक्शनमधल्या आणखी काही गमती जमती बघत आम्ही युनिव्हर्सलच्या खालच्या मजल्यावर येऊन पोचलो, जिथे ट्रान्सफॉर्मर आणि द ममीज या अजून 2 राईड्स आहेत. इथल्या सगळ्याच राईड्समध्ये स्पेशल 3D इफेक्ट्स आणि फिक्शन टेक्नॉलॉजी याचा अगदी पुरेपूर वापर केलेला आहे. आणि त्याच्यामुळे या गाडीत बसल्यावर आपल्याला ती गाडी अशा काही सेक्शन्समध्ये घेऊन जाते की आपल्याला असं वाटतं की आपण त्या ट्रान्सफॉर्मरच्या वार झोनमध्ये आहोत. आता जस्ट आम्ही ही एक द रिवेंज ऑफ मम्मी द राईड ही आम्ही कंप्लीट केलेली आहे. भयंकर राईड आणि ही इतकी जबरदस्त मस्त राईड होती. आय विल रेकमेंड दिस राईड. डोळे मिटून केली. अपर्णा राईड केलेली आहे. रोलर कोस्टर राईड होती ही पूर्णपणे. खूप धमाल आली. पुढे मागे उलट फुलट सगळं होतं त्याच्यामध्ये. फुल धमाल आली, फुल धमाल. As all of you dreamed of sugar plums and candy apples, my Decepticons were fought in the war. I hope all of you got the gifts you wanted under your Christmas tree, because tonight we will light up this city like a Christmas tree until the old spark is mine. On Dancer, on Dasher, on Blitzen and the rest, my Decepticons will rip the spark from Optimus Prime's chest. इंटरॅक्टिव्ह कॅरेक्टर्स इथलं अजून एक वैशिष्ट्य. लहान मुलांना तर ही पिक्चरमधली कॅरेक्टर्स आपल्या समोर बघून फारच मजा येत होती. Whoever is the most expendable needs to be in the back. Okay, that's you. That's you, sir. Thank you. आणि चौथा वॉल्ट डिस्नी स्टुडिओ, त्यातला आपण आता फक्त युनिव्हर्सल स्टुडिओ बघितलं. इथे आपण अजून 2, 3, 4 करायचे. युनिव्हर्सलमधले वेगवेगळे शोज आपल्याला हॉलिवूड किंवा फिल्म इंडस्ट्रीमधल्या वेगवेगळ्या टेक्निक्सची माहिती देतात. पण कुठकुठले असे शो या युनिव्हर्सल स्टुडिओमध्ये आहेत आणि ते नक्की कसली माहिती देतात हे बघण्याकरता आपल्याला पुढच्या शुक्रवारची वाट बघावी लागेल. तर भेटूया पुढच्या शुक्रवारी संध्याकाळी 5 वाजता या युनिव्हर्सल स्टुडिओच्या 3ऱ्या आणि शेवटच्या भागामध्ये. अच्छा.